याविषयी माहिती घेतली होती। तर मागणीच्या व्याख्येबद्दल जर बोलायचे झाल्यास तर प्राध्यापक बेन्याम यांच्या मते विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला विशिष्ट वस्तूची खरेदी केलेली नगसंख्या म्हणजे त्या वस्तूची मागणी होय। तर या मागणीमध्ये मागणीचं पत्रक हा अत्यंत आवश्यक असतो। मागणी पत्रक सुद्धा आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे। तर मागणी पत्रकामध्ये सुद्धा दोन भाग केलेले आहेत। तर मागणी पत्रक म्हणजे काय ते आधी समजून घेऊ। एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत आणि त्या वस्तूची मागणी यातील कार्यात्मक संबंध ज्या सारणीद्वारे दर्शविले जाते किंवा ज्या तक्त्याद्वारे दर्शविले जाते त्याला मागणी पत्रक असे म्हणतात। तर मागणी पत्रक म्हणजे काय तर एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत आणि त्या वस्तूची मागणी यातील कार्यात्मक संबंध ज्या तक्त्याद्वारे किंवा ज्या आलेखाद्वारे दर्शविला जातो त्याला मागणी पत्रक असे म्हणतात। याची सुद्धा मागणी पत्रकाचे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात। एक आहे वैयक्तिक मागणी पत्रक आणि दुसरा आहे पहिला आहे वैयक्तिक मागणी पत्रक आणि दुसरा आपण त्याला म्हणतो बाजार मागणी पत्रक। तर आपण इथं या व्हिडिओमध्ये एक घेऊ वैयक्तिक मागणी पत्रक। तर वैयक्तिक मागणी पत्रक म्हणजे काय विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला एका उपभोक्त्याने केलेली मागणी। विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला एका उपभोक्त्याने केलेली मागणी म्हणजे मागणी वैयक्तिक मागणी पत्रक होय। विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला एका उपभोक्त्याने केलेली मागणी दर्शवणारा पत्रक त्याला म्हणतात वैयक्तिक मागणी पत्रक। तर यामध्ये विशिष्ट वेळा व वेगवेगळ्या किमतींना वैयक्तिक उपभोक्ता किती नगसंख्या खरेदी करतो हे ज्या पत्रकाद्वारे दर्शविले जाते त्याला वैयक्तिक मागणी पत्रक असे म्हणतात। तर या पत्रकात हा पत्रक दिलेला आहे किंवा ही पुस्तक दिलेली आहे यावरून आपण एका उपभोक्त्याची वैयक्तिक मागणी लक्षात ठेवूया। तर या ठिकाणी बघा श वस्तूची किंमत दिलेली आहे रुपयामध्ये। त्यानंतर श वस्तूची मागणी दिलेली आहे किलो मध्ये। तर श वस्तूची किंमत बघा 10 रुपये 8 रुपये 9 रुपये 4 रुपये आणि 2 रुपये अशा प्रकारे किंमत ही 10 रुपयावरून 2 रुपयापर्यंत कमी करण्यात आलेली आहे। तर या ठिकाणी श वस्तूची मागणी सुद्धा दर्शवलेली आहे ती आहे किलो मध्ये। तर यामध्ये किलो मध्ये बघा 1 किलो 2 किलो 3 किलो 4 किलो आणि 5 किलो अशा प्रकारे हा वैयक्तिक मागणी पत्रक आहे। आता या वैयक्तिक मागणी पत्रकाचा म्हणजे एका विशिष्ट व्यक्तीच्या मागणीचा आणि किमतीचा काय संबंध आहे हे आपण बघूया। तर श वस्तूची किंमत 10 रुपये असताना श वस्तूची मागणी ही 1 किलोची होती। त्यानंतर किंमत कमी झाली 8 रुपये झाले तेव्हा श वस्तूची मागणी ही वाढली आणि किती झाली 2 किलोची झाली। त्यानंतर वस्तूची किंमत कमी झाली 6 रुपये प्रति किलो झाली। त्यानंतर 6 रुपये प्रति किलो किंमत झाली असता मागणी 3 किलोची झाली। त्यानंतर 4 रुपये प्रति किलो किंमत झाली असता मागणी 4 किलोची आहे। त्यानंतर 2 रुपये प्रति किलो मागणी झाली असता जी किंमत झाली असता मागणी आहे 5 किलोची। तर अशा प्रकारे या तक्त्यावरून या पत्रकावरून आपल्याला हे लक्षात येते की जसजशी वस्तूची किंमत कमी झालेली आहे तसतशी वस्तूची मागणी वाढत आहे। याचाच अर्थ असा की किंमत आणि मागणी यांचा जो संबंध आहे तो व्यस्त संबंध आहे विरोधी संबंध आहे त्यालाच व्यस्त संबंध असे म्हणतात। तर याच कोष्टकाच्या आधारे आपण याची कोष्टक दिलेली आहे याच कोष्टकाच्या आधारे आपण वैयक्तिक मागणी वक्र सुद्धा काढणार आहोत। वैयक्तिक मागणी वक्रामध्ये काय दिलेलं आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत। तर या ठिकाणी अक्ष असावा वस्तूची मागणी दर्शवलेली आहे किलो मध्ये। त्यानंतर हे असावं आपल्याला किंमत दर्शवलेली आहे रुपयामध्ये। तर या ठिकाणी आपल्याला असे लक्षात येतो की जेव्हा किंमत 2 रुपये होती तेव्हा वस्तूची मागणी ही 5 किलोची आहे। जेव्हा वस्तूची किंमत 4 रुपये झाली तेव्हा वस्तूची मागणी किती आहे 4 किलोची आहे। नंतर 6 रुपये प्रति किलो झाली असता वस्तूची मागणी 6 रुपये वस्तूची मागणी सुद्धा आपल्याला 3 किलोची म्हणजे काय झालेली आहे कमी झालेली आहे। जसजशी किंमत वाढत आहे
आणि या तक्त्यावरून आपल्या या आकृतीवरून आपल्याला असे लक्षात येते की जेव्हा वस्तूची किंमत 10 रुपये प्रति किलो होत आहे, 10 रुपये प्रति किलो, तेव्हा वस्तूची मागणी कमी होऊन फक्त 1 किलो या 1 किलो वस्तूची मागणी होत आहे। याचाच अर्थ आपल्याला असे लक्षात येते की वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी यांचा जो संबंध आहे तो व्यस्त संबंध आहे। तर या ठिकाणी हा जो वक्र दिलेला आहे, जो वक्र दिलेला आहे हा मागणी वक्र आहे। तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी वैयक्तिक मागणी पत्रकाचा अभ्यास केलेला